नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की MHT CET ॲडमिशन 2022 बाबत. तर बघा मित्रांनो, MHT CETच्या ॲडमिशन संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत केलं जात आहे. तुम्हाला पाहू शकता तुम्ही या ठिकाणी फार्मसी ॲडमिशन संदर्भात एक महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिल्या आणि अतिशय महत्त्वाचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर कॅप राऊंडच्या डेट्स संदर्भात सुद्धा संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल रंगाचं बटन आहे सबस्क्राईब नावाचं, त्यावर क्लिक करून बाजूला बेल आयकन येते तिला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रकारच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. तर बघा मित्रांनो, MHT CETच्या ॲडमिशन संदर्भात जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ऑफिशियल जे काही कॅप पोर्टल आहे तर त्यावर आलेलो आहोत. CET सेलमध्ये मित्रांनो, यावर आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते फार्मसी संदर्भात महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमची जी काही रजिस्ट्रेशन्स डेट होती ती 28/9 पासून त्या ठिकाणी मित्रांनो एक्सटेंडेड करण्यात आलेली आहे. अगोदर 3 ऑक्टोबर होती आणि त्यानंतर आता 17 ऑक्टोबर झालेली, म्हणजेच आजच्या दिवशी शेवटची डेट तुमच्याकडे आहे रजिस्ट्रेशनसाठी. आता जर तुम्ही अजूनही फार्मसीचे रजिस्ट्रेशन्स केलेले नसतील तर लवकरात लवकर करून घ्या. आजचा दिवस तुमच्याजवळ आहे, 4 वाजेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन्स जे आहेत फार्मसीसाठी ते करू शकतात. यानंतर मित्रांनो, डेट एक्सटेंड होण्याची चान्सेस खूपच कमी आहेत, कारण अगोदर एक वेळा डेट जी आहे ती एक्सटेंड झालेली आहे आणि आता एक्सटेंड होण्याचे जे काही चान्सेस आहेत ते खूप कमी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. कारण बाकीचे जे काही विभाग आहेत, जसं इंजिनिअरिंग असेल किंवा मग ॲग्रिकल्चर असेल, तर त्यांची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्या कारणास्तव ही जी काही डेट आहे ती वाढण्याचे चान्सेस कमी आहेत. जर तुम्ही अजूनही रजिस्ट्रेशन्स केलेलं नसेल तर 4 वाजेपर्यंतचा तुमच्याजवळ वेळ आहे. सकाळीच मी तुम्हाला व्हिडिओ हा प्रोव्हाइड त्या ठिकाणी करत आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन्स केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी जर अजूनही FC सेंटर म्हणजेच फॅसिलिटेशन सेंटरला जाऊन जर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले नसतील तर त्या विद्यार्थ्यांची प्रोव्हिजनल लिस्टमध्ये नाव येणार नाही आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर मित्रांनो बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं, दिस कॅन्डिडेट हू विल नॉट व्हेरीफाय डॉक्युमेंट्स ॲट FC सेंटर देअर नेम विल नॉट बी डिस्प्ले इन द प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अँड फायनल मेरिट लिस्ट. तर बघा, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्येच तुमचं नाव येणार नाही जर तुम्ही FC सेंटरला जाऊन तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्हेरीफाय केले नाहीत. रजिस्ट्रेशन तुम्ही केलं असेल आणि FC सेंटरला जाऊन जर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले नसतील तर तुमचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये नाव येणार नाही आहे. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये नाव आलं नाही तर तुमचं फायनलमध्ये सुद्धा नाव नसणारच आहे. ज्या विद्यार्थ्यांचं प्रोव्हिजनल लिस्टमध्ये नाव आलं असेल त्या विद्यार्थ्यांचं फायनलमध्ये नाव येणार म्हणजे येणार आहे. आता त्यानंतर बघा, खूप सारे असे विद्यार्थी असतात की त्या विद्यार्थ्यांचे जर आपण पाहिलं प्रोव्हिजनल लिस्ट जी आहे ती आल्यानंतर त्या विद्यार्थ्यांच्या त्या ठिकाणी मिस्टेक्स असतात. मिस्टेक्स कशा प्रकारच्या? आता उदाहरणार्थ त्यांचे पर्सेंटाईल एका विद्यार्थ्याचा आपण घेऊ शकतो. एखाद्या विद्यार्थ्याला समजा 90.25 पर्सेंटाईल आहेत आणि त्या विद्यार्थ्याच्या फॉर्ममध्ये मिस्टेक त्या ठिकाणी झालेली आहे. मिस्टेक कशा प्रकारची? त्याला आहे 90.25 आणि त्याने बाय मिस्टेक त्याच्याकडनं 90.20 किंवा मग 90.24 असं झालेलं असेल. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं त्या ठिकाणी रँकसुद्धा तुम्हाला कळतात. परंतु मिस्टेक त्या ठिकाणी झाली असेल तर तुम्हाला 2 दिवस या ठिकाणी पाहायला मिळतात. त्या 2 दिवसांमध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन या ठिकाणी करायला मिळतात. म्हणजेच आपण जर पाहिलं तर बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सबमिशन ऑफ ग्रीव्हन्स इफ एनी फॉर ऑल टाईप ऑफ कॅन्डिडेट्स ॲट FC ड्युरिंग दिस पिरियड कॅन्डिडेट अँड पर्सनली विजिट अँड सबमिट द रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स इफ एनी फॉर व्हेरिफिकेशन ॲट FC. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्हाला ग्रीव्हन्सेस जे आहेत तुमचे तुम्ही नोंदवू शकता. ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. डेट्ससुद्धा आहेत 19/10/2022 पासून ते 21/10/2022 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी ग्रीव्हन्सेस जे आहेत ते नोंदवता येणारे 2 दिवस आहेत. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुमची उद्या म्हणजेच 18/10/2022 या ठिकाणी येणार आहे. आणि प्रोव्हिजनल लिस्टमध्ये जर तुमचं नाव तुम्हाला असायला हवं, कॅप राऊंडमध्ये जर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर तुम्हाला FC सेंटरमध्ये जाऊन व्हेरिफिकेशन तुमचं करावं लागणार आहे. त्यानंतर पुढची जी काही प्रोसेस आहे ती अशा प्रकारची आहे. बघा, या ठिकाणी ग्रीव्हन्सेस नोंदवायचे आहेत. ग्रीव्हन्सेस नोंदवले गेल्यानंतर तुमची जी काही फायनल मेरिट लिस्ट आहे ती येणार आहे 22 ऑक्टोबर 2022 या ठिकाणी येणार आहे. 22 ऑक्टोबरला फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर आता राहिला विषय विद्यार्थ्यांचा ऑप्शन्स फॉर्म कधी भरायचे आणि कॅप राऊंड कधी सुरू होतील. तर बघा, ह्या संदर्भाचं जे काही वेळापत्रक आहे ते लवकरच मित्रांनो ह्या ठिकाणी येऊ शकतं. जे काही टाईम टेबल आहे तर ते लवकरच या ठिकाणी वेबसाईटवर प्रसिद्ध केलं जाऊ शकतं जर आपण पाहिलं तर संपूर्ण जी काही माहिती ती अशा प्रकारची होती. संपूर्ण माहिती मी तुम्हाला क्लिअरली या ठिकाणी सांगतोय. अजून एक महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला कुठली अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केली जातात आणि सोबतच कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ जे येत आहे चॅनलवर ते सुद्धा बघत राहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अपडेट्स त्या ठिकाणी फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहेत. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्यावर क्लिक करा. बाजूला बेल आयकन येते तिला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाहीत.
जोपर्यंत तुम्हाला कॉलेजेस अलॉट होत नाही तोपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलमार्फत केलं जाणार आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट नक्की राहा. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. फार्मसी संदर्भाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची एक महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.